Good afternoon, students. Myself, Ashwini Rayekar, Assistant Professor, Department of Electronics, Shankarrao Moite Mahavidyalaya, Aklus. Last lecture, we have completed the bistable multivibrator. Okay, let's take revision of that bistable multivibrator. Bistable multivibrator has two stable states. It has no quasi-stable states. It stays in a one stable state forever or until the external trigger pulse is applied. When trigger pulse is applied, it changes its states from one stable state to another stable states. Okay. Use of bistable multivibrator is in the digital circuits. It is used as a latch or it is used for the flip-flop. Okay, it stores the binary zeros and one. Okay, let's start next point, that is use of commutation capacitor. Okay, when bistable multivibrator will be any one of the stable states. It changes its states after triggering pulse is provided, but it takes some time to change its states after triggering pulse has been applied. Okay, means already I have told you that मी अगोदर सांगितले की बायस्टेबल मल्टीव्हायब्रेटर हा एका स्टेट मध्ये राहतो, जेव्हा बाहेरून एक्सटर्नल ट्रिगर त्याला दिली जाईल त्यावेळेस तो त्याची स्टेट चेंज करतो. ओके, पण ती स्टेट चेंज करण्यासाठी इट टेक्स सम टाइम, तो काहीतरी वेळ घेतो. म्हणजे ट्रिगरिंग पल्स अप्लाय केल्यानंतर सुद्धा तो थोडासा वेळ घेतो आणि त्या वेळेलाच दिस टाइम is known as transition time that requires for transistor. म्हणजे ट्रान्झिस्टर मुळेच काय होते, हा टाइम लागतोय, डिले लागतोय, त्यालाच काय म्हटलेलं आहे, ट्रान्झिशन टाइम असं म्हटलेलं आहे. ओके, बघा लक्षात घ्या काय होते, तुम्हाला मी सांगितले की बायस्टेबल मल्टीव्हायब्रेटरला दोन स्टेबल स्टेट असतात. तो फॉरएव्हर एका स्टेट मध्ये राहतो, जेव्हा बाहेरून त्याला एक्सटर्नल ट्रिगर दिलं जातं तेव्हा आणि तेव्हाच तो त्याची स्टेट बदलतो, पण त्याची स्टेट बदलण्यासाठी इट टेक्स सम टाइम and that time is because of the transistor. That's why it is called as a transition time. Okay, तर आता आपल्याला हा जर टाइम रिड्यूस करायचा असेल तर काय करावं लागेल, तर प्रॉपर व्हॅल्यू ऑफ कॅपॅसिटर आर कनेक्टेड इन पॅरलल टू द रेजिस्टर R1. म्हणजे इथे तुम्हाला सर्किट मध्ये दिसते हे बायस्टेबल मल्टीव्हायब्रेटरचं सर्किट आहे. बायस्टेबल मल्टीव्हायब्रेटर मध्ये जेव्हा ट्रिगर पल्स अप्लाय केली, सपोज पहिला आपण म्हटले की T1 ऑफ आहे, T2 ऑन आहे, बरोबर आहे, तर इथं T2 ऑन आहे. आपल्याला जर परत T1 ऑन करायचा असेल आणि T2 ऑफ करायचा असेल तेव्हा आपण काय करणार आहे, तेव्हा आपण ट्रिगरिंग देणार आहे. ते ट्रिगरिंग कसं द्यायचं हे आता आपण बघूयात, पण त्याच्या अगोदर जो काही ट्रान्झिशन टाइम लागतो तो कमी करण्यासाठी आपल्याला काय करायचंय, तर R1 जो आहे या R1 च्या पॅरलल मध्ये कॅपॅसिटरची व्हॅल्यू, प्रॉपर व्हॅल्यू चूज करून इथं काय करायचे, पॅरलली कनेक्ट करायचे टू रिड्यूस द ट्रान्झिशन टाइम रिक्वायर्ड फॉर द ट्रान्झिस्टर. ओके, दॅट्स वाय इट इज कॉल्ड ॲज अ स्पीड अप कॅपॅसिटर. म्हणजे कॅपॅसिटरला काय नाव दिलेलं आहे, कम्युटेशन कॅपॅसिटर और स्पीड अप कॅपॅसिटर, बिकॉज इट इन्क्रीजेस द स्पीड ऑफ द बायस्टेबल मल्टीव्हायब्रेटर. दॅट्स वाय इट इज कॉल्ड ॲज अ स्पीड अप कॅपॅसिटर और कम्युटेशन कॅपॅसिटर. ओके, कन्सेप्ट काय लागलं तुम्हाला, म्हणजे काय करायचंय, तर पहिल्यांदा जे सर्किट आपण बघितलं होतं लास्ट लेक्चरला बायस्टेबल मल्टीव्हायब्रेटर, त्याच्यामध्ये इथले कॅपॅसिटर्स नव्हते काढलेले, पण हे कॅपॅसिटर का काढायचे, टू रिड्यूस द, काय करायचे, आपल्याला लागणारा जो काही टाइम आहे तो टाइम रिड्यूस करण्यासाठी आपण ते कॅपॅसिटर्स काय करायचे, तर आपल्याला तिथे जोडायचे आहे, तर त्याला स्पीड अप कॅपॅसिटर असं म्हटलेलं आहे. ओके, तर लेट्स टेक चार्जिंग टाइम ऑफ बायस्टेबल मल्टीव्हायब्रेटर. ओके, तर इथं फक्त काय दाखवलेलं आहे की this circuit shows the charging diagram, equivalent charging diagram in which there is a T1 ऑफ असताना इथला जो रेजिस्टर आहे बघा, मागची डायग्राम R2 आहे, रेजिस्टर R2 आहे, जो दिसतो का हा रेजिस्टर R2, त्यानंतर R0 हा काय आहे, इंटरनल रेजिस्टर आहे, आणि R1 आणि C1 मागच्याच डायग्राम मध्ये R1 आणि C1. ओके, तर इन वन ऑफ द स्टेबल स्टेट ऑफ बायस्टेबल मल्टीव्हायब्रेटर फॉर से T1 इज ऑफ, T1 सध्या ऑफ आहे आणि T2 ऑन आहे, तर त्याची ही डायग्राम इथं दाखवलेली आहे. तर त्याच्यातला आपल्याला चार्जिंग टाइम ऑफ बायस्टेबल मल्टीव्हायब्रेटर डिटरमाइन करायचं. ओके, फ्रॉम दिस इक्वेशन R1 पॅरलल C1. ओके, पण त्याच्याबरोबरच इथे काय आहे, R2 पण ऍक्शन मध्ये येतो. दॅट्स वाय
चार्जिंग टाइम काढण्यासाठी T1 इज नथिंग बट C1 into R2 parallel R, where R2 parallel R म्हणजे हा जो काही R आहे इथला हा R2 parallel R म्हणजे हे R1 आणि R0 ते एकमेकाला पॅरलल येणार आहेत. ओके, तर R2 parallel R, where R is a R1 plus R0, in which R0 is very small. That's why equation becomes T1 is equal to C1 into R2 parallel. इथं R is equal to R1 plus R0 आहे. तर R0 खूप कमी आहे R1 पेक्षा, त्यामुळे इथं फक्त R1 कन्सिडर केलेलं आहे. ओके, T1 is equal to C1. जेव्हा दोन्ही रेजिस्टर पॅरलल असतात तेव्हा अगोदर त्यांचं वरती मल्टिप्लिकेशन असतं, न्यूमरेटरला आणि डिनोमिनेटरला ऍडिशन असते R2 into R1 divided by R1 plus R2. जसा T1 काढलेला आहे तसंच आपण T2 सुद्धा टाइम काढू शकतोय. T2 is nothing but C1 into R1 into R2 divided by R1 plus R2. आणि जेव्हा आपण दोघांचा टाइम पिरियड एकत्र करू, T is nothing but T1 plus T2. At that time whole equation is a twice C1 म्हणजे डबल येणार आहे ते ऍडिशन केल्यानंतर. That's why when we take reciprocal to determine the frequency, at that time f is equal to 1 upon 2 C1 into R1 plus R2 divided by R1 into R2. Okay, so it is a frequency formula for the bistable multivibrator. ओके, समजलं का तुम्हाला? याच्यामध्ये काय केलंय, कम्युटेशन कॅपॅसिटर म्हणजे काय, स्पीड देण्यासाठी आपण R1 च्या पॅरलल C1 जोडलेला आहे. त्याचं चार्जिंग टाइम काढण्यासाठी आपण काय समजले, T1 ऑफ आहे, T2 ऑन आहे. ऍट दॅट टाइम वी कॅन कॅल्क्युलेट द T1, सेम T2. Time period is nothing but the T1 plus T2, and when we take the reciprocal, then we got the frequency, and it is nothing but frequency is equal to 1 upon 2 C1 into R1 plus R2 divided by R1 into R2. Okay, it is a charging time, it is a frequency of the bistable multivibrator. Okay, let's see next point, which is a very important, not only for the theory but also practical, on which there is a practical bistable multivibrator. Okay, in which there are the two parts. One part is a AC triggering, another part is a DC triggering. Let's see the triggering of bistable multivibrator. ओके, आता तुम्हाला आधीच सांगितले की बायस्टेबल मल्टीव्हायब्रेटर मध्ये काय करतोय, तो एका स्टेबल स्टेट मध्ये राहतोय. जेव्हा बाहेरून जोपर्यंत आपण ट्रिगर देत नाही तोपर्यंत तो दुसऱ्या स्टेबल स्टेट मध्ये जात नाही. त्यासाठी ट्रिगरिंग कसं द्यायचं, तर देर आर द टू टाइप्स ऑफ द ट्रिगरिंग. वन इज अ असिमेट्रिकल ट्रिगरिंग अँड अनदर वन इज अ सिमेट्रिकल ट्रिगरिंग. ओके, म्हणजे जर बायस्टेबल मल्टीव्हायब्रेटरची एक स्टेबल स्टेट पासून दुसऱ्या स्टेबल स्टेट मध्ये जायचं असेल तर त्याला ट्रिगरिंगची गरज आहे. ट्रिगरिंग कुठल्या पद्धतीचं केलं जातं, देर आर द टू टाइप्स ऑफ द ट्रिगरिंग. फर्स्ट इज असिमेट्रिकल ट्रिगरिंग, अनदर वन इज अ सिमेट्रिकल ट्रिगरिंग. ओके, तर आता आपण पहिल्यांदा जे बघायचं आहे ते आपण काय करूयात, असिमेट्रिकल ट्रिगरिंग बघूयात. असिमेट्रिकल ट्रिगरिंग हॅज अनदर टू टाइप्स. फर्स्ट इज अ असिमेट्रिकल ट्रिगरिंग बाय निगेटिव्ह पल्स and another one is a asymmetrical triggering by positive pulse. ओके, तर त्यातलं पहिलं जे आहे ते आपण बघूयात, असिमेट्रिक ट्रिगरिंग बाय निगेटिव्ह पल्स. आता ह्या डायग्राम मध्ये काय आहे, इट इज अ डायग्राम फॉर द बायस्टेबल मल्टीव्हायब्रेटर. ओके, बायस्टेबल मल्टीव्हायब्रेटरच्या दोन्ही बेसला निगेटिव्ह देऊन ठेवलेला आहे. इथे ऍक्शन टेक प्लेस होणार आहे, त्यामुळे Q1 तुमचा काय होणार आहे, ऑफ राहणार आहे आणि Q2 ऑन राहणार आहे, असंच आपण बघितलं होतं. ओके, तर आता आपल्याला काय करायचं, निगेटिव्ह पल्स अप्लाय करायचे. आता ह्याच्यामध्ये असिमेट्रिक ट्रिगरिंग मध्ये काय होतं लक्षात घ्या, देर आर द टू ट्रिगरिंग पल्स, दोन ट्रिगरिंग पल्स इथे दाखवलेले आहेत. आउट ऑफ which when one pulse changes the state of multivibrator, then transition takes place in one direction, whereas another pulse should be applied in reverse direction to change the state. And that's why there are the two types. First is the asymmetric triggering by negative pulse and asymmetric triggering by the पॉझिटिव्ह पल्स. म्हणजे असिमेट्रिक ट्रिगरिंग मध्ये काय केलं जातं, दोन ट्रिगर पल्स इथे ठेवलेले आहेत, दोन्हीही कलेक्टरच्या निगेटिव्हला दिले, कलेक्टरला निगेटिव्ह ट्रिगरिंग पल्स दिलेले आहे. लक्षात घ्या, निगेटिव्ह ट्रिगरिंग पल्स दोन्हीकडे दिले, पण दोन्हीकडे ऍट अ टाइम द्यायची नाही. तर आता सपोज आपण म्हणू, लेट्स वी हॅव कन्सिडर, और याच्या आधी आपण जे बायस्टेबल मल्टीव्हायब्रेटरचं वर्किंग बघितलं त्याच्यामध्ये आपलं काय आलं होतं, Q1 ऑफ आलता आणि Q2 ऑन आला होता, बरोबर आहे. अशा वेळी काय होणार आहे, तुमचं Q1 ऑफ असेल आणि Q2 तुमचा ऑन असेल. अशा वेळी काय करायचं, तर जो ट्रान्झिस्टर ऑन आहे, ओके, जो ट्रान्झिस्टर तुमचा ऑन आहे त्याच्या कलेक्टरला तुम्ही काय करायचंय, तर निगेटिव्ह ट्रिगर अप्लाय करायचं.
म्हणणार मग निगेटिव्ह ट्रिगर अप्लाय केलं की काय होतंय, तर निगेटिव्ह ट्रिगर अप्लाय केलं की त्याचं ऑन स्टेट व्होल्टेज आहे ती कमी कमी व्हायला सुरुवात होते. म्हणजे आता आपण म्हणूयात की Q2 हा तुमचा पूर्ण सॅच्युरेशन रिजन मध्ये आहे आणि Q1 कट ऑफ मध्ये आहे. ओके, when we applied the negative trigger at the collector of Q2 at that time Q2's on state voltage is minimizes. म्हणजे Q2 जो ऑन होतोय तो हळूहळू काय होणार आहे, बिकॉज ऑफ निगेटिव्ह ट्रिगरिंग पल्स इट इज अ गोइंग टू द कट ऑफ रिजन. म्हणजे तो काय होणार आहे, कट ऑफ रिजन मध्ये जायला सुरुवात होणार आहे. ओके, आणि जेव्हा तो कट ऑफ मध्ये जाईल रिजनरेटिव्ह ऍक्शन टेक्स प्लेस. आपण वर्किंग बघितलं होतं बिकॉज ऑफ द चार्जिंग ऑफ द कॅपॅसिटर अँड रेजिस्टर. बरोबर आहे, इथलं व्होल्टेज जर वाढायला सुरुवात झाली निगेटिव्ह ओके बघा आपण कुठे आलो होतो, asymmetric triggering by negative pulse. Okay, here negative pulse applied at the collector of the transistor 2, that's why it decreases its on state voltage. Regenerative action takes place which is going to the base of transistor Q1, that's why Q1 is turned on and Q2 becomes turned off. ओके, म्हणजे जो ट्रान्झिस्टर ऑन आहे त्याच्या कलेक्टरला निगेटिव्ह ट्रिगरिंग अप्लाय करायचं. दॅट्स वाय काय होईल, इथले कॅपॅसिटर आणि रेजिस्टर आपण याचं वर्किंग ऑलरेडी बघितलंय, रिजनरेटिव्ह ऍक्शन टेक्स प्लेस होते. दॅट्स वाय Q2 जो काय तुमचा टर्न ऑन होता पहिला किंवा सॅच्युरेशनला होता तो हळूहळू कट ऑफ कडे जाणार आहे. दॅट्स वाय Q1 इज गोइंग टू द सॅच्युरेशन रिजन अँड इट बिकम्स ऑन. आणि तो ऑन झाला की हा काय होतोय, कट ऑफ मध्ये जातो. ओके, आता हा ऑन आहे हा ऑफ आहे. आता आपल्याला परत ट्रिगरिंग द्यायचं असेल तर काय करायचं, नंतर आपण कुठे ट्रिगरिंग देणार आहे, तर वी गिव्ह द ट्रिगरिंग ऍट द कलेक्टर ऑफ ट्रान्झिस्टर Q1. म्हणजे इथं देणार आहे, दिसते का, इथे देणार आहे. मग काय होईल, तर इथलं ऑन स्टेट व्होल्टेज कमी होईल, परत रिजनरेटिव्ह ऍक्शन टेक्स प्लेस होईल विच इज गिव्हन टू द बेस ऑफ ट्रान्झिस्टर Q2. दॅट्स वाय Q2 इज टर्न ऑन, Q1 ऑफ. आलं का लक्षात? दॅट्स वाय इट इज कॉल्ड ॲज असिमेट्रिक. असिमेट्रिक म्हणजे काय, की एका वेळी दोन्हीकडे आपण द्यायच्या नाहीत. काय करायचं, जो ट्रान्झिस्टर ऑफ आहे त्याच्या जो ट्रान्झिस्टर ऑन आहे त्याच्या कलेक्टरला आपल्याला काय करायचंय, तर ट्रिगरिंग पल्स अप्लाय करायची. ओके, तर हे झालं असिमेट्रिक ट्रिगरिंग. असिमेट्रिक ट्रिगरिंग बाय निगेटिव्ह पल्स. समजले का? निगेटिव्ह पल्स कुठे अप्लाय करायचे, तर ऑन ट्रान्झिस्टरच्या कलेक्टरला करायचे. ओके, देन नेक्स्ट असिमेट्रिक ट्रिगरिंग बाय पॉझिटिव्ह पल्स. बघा आता फिगर मध्ये काय दिसतंय, फिगर मध्ये 30 फिगर आहे, पण आता इथं पॉझिटिव्ह पल्स अप्लाय करतो. बरोबर आहे. आता काय करायचंय, आता आपली सिच्युएशन काय आहे, फर्स्टली बायस्टेबल मल्टीव्हायब्रेटर मध्ये सिच्युएशन अशी आहे की Q1 इज ऑन अँड Q2 इज ऑफ. ओके, Q1 ऑन आहे, Q1 इज ऑफ अँड Q2 इज ऑन, अशी आपली सिच्युएशन आहे. ही सिच्युएशन बायस्टेबल मल्टीव्हायब्रेटर आहे. आता मग जो ट्रान्झिस्टर ऑफ आहे त्याच्या बेसला, आता हा ऑफ आहे तर त्याच्या बेसला प्रॉपर मॅग्निट्यूड अँड डिरेक्शनची ट्रिगरिंग पल्स अप्लाय करायची. ओके, म्हणजे किती जास्त व्होल्टेज इथं देऊन चालेल का, नाही. इथं व्होल्टेज तुम्हाला 1.5 व्होल्ट किंवा 0.7 पेक्षा जास्त द्यावं लागेल, पण जास्त दिलं तर इथला ट्रान्झिस्टर म्हणजे प्रॅक्टिकली जर तुम्ही हे करायला गेला आणि इथं जर 2 व्होल्ट 3 व्होल्ट 4 व्होल्ट दिलं तर तो ट्रान्झिस्टर काय होतोय तुमचा, जाऊ शकतोय किंवा बंद पडू शकतोय किंवा जळू शकतोय. तर त्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला इथं, तर प्रॉपर मॅग्निट्यूड अँड डिरेक्शन ची पल्स अप्लाइड ऍट द ऑफ ट्रान्झिस्टर बेस. म्हणजे जो ऑफ ट्रान्झिस्टर आहे त्याच्या बेसला पॉझिटिव्ह ट्रिगरिंग पल्स अप्लाय करायची. मग काय होतंय, तर इथलं व्होल्टेज वाढते आपोआपच, म्हणजे बाहेरून आपण त्याचं व्होल्टेज बेस व्होल्टेज वाढवतो. बेस व्होल्टेज वाढले की हा ट्रान्झिस्टर जो ऑफ होता तो आता काय होणार आहे, तुमचा कंडक्ट व्हायला सुरुवात होणार आहे. कंडक्ट व्हायला सुरुवात होणार आहे ड्यू टू रिजनरेटिव्ह ऍक्शन. द Q1 ट्रान्झिस्टर बिकम्स ऑन अँड Q2 बिकम्स टर्न. ओके, म्हणजे आता आपण काय केले, बाय अप्लाइंग पॉझिटिव्ह ट्रिगर पल्स ऍट द बेस ऑफ ट्रान्झिस्टर Q1 द Q1 becomes turn on and due to the regenerative action takes place Q2 becomes off. Q2 आता ऑफ झालेला आहे. आता परत काय करायचंय, तर आपल्याला Q2 ला काय करायचंय, ऑन करायचं. मग ज्याला ऑन करायचं त्याच्या बेसला परत
प्रॉपर मॅग्नेटोड डायरेक्शनची पल्स द्यायची, मग Q2 ऑन होत आहे आणि ड्यू टू द रिजनरेटिव्ह ऍक्शन Q1 परत ऑफ होते. म्हणजे ट्रान्झिस्टर हा एका स्टेट मधून दुसऱ्या स्टेट मध्ये जर न्यायचा असेल तर कसं करावं लागतंय, तर जो ट्रान्झिस्टर ऑफ त्याच्या बेसला पॉझिटिव्ह ट्रिगरिंग पल्स दिली की तो ट्रान्झिस्टर काय होतोय तुमचा टर्न ऑन होतो आणि दुसरा जो आहे तो टर्न ऑफ होतो. ओके, लक्षात आलं. म्हणजे देर आर द टू ट्रिगरिंग मेथड्स. फर्स्ट इज अ निगेटिव्ह पल्स ऍट द ऑन ट्रान्झिस्टर म्हणजे कलेक्टर ऑफ ऑन ट्रान्झिस्टर अँड पॉझिटिव्ह पल्स इज गिव्हन टू द बेस ऑफ ट्रान्झिस्टर. हे लक्षात ठेवायचं. ओके, तर दीज आर द ट्रिगरिंग मेथड्स ऑफ द बायस्टेबल मल्टीव्हायब्रेटर. प्रॅक्टिकल याच्यावरती आहे, तुम्हाला प्रॅक्टिकलला ही मेथड घ्यायची आहे. कुठली? ही मेथड आहे असिमेट्रिक ट्रिगरिंग बाय पॉझिटिव्ह पल्स. म्हणजे आपण काय करतोय, जो ट्रान्झिस्टर ऑफ आहे त्याचं कलेक्टर टू इमिटर व्होल्टेज मोजतो. बरोबर आहे, कलेक्टर टू इमिटर व्होल्टेज मोजला. आता आपण म्हणलं पहिल्यांदा Q1 ऑफ आहे, Q2 ऑन आहे. तर इथलं कलेक्टर टू कसं ओळखणार तुम्ही प्रॅक्टिकलला, तर कलेक्टर टू इमिटर व्होल्टेज मोजायचं. कलेक्टर टू इमिटर व्होल्टेज याचं जास्त भरणार आहे प्लस VCC, म्हणजे हा ट्रान्झिस्टर ऑफ. ज्याचं कलेक्टर टू इमिटर व्होल्टेज जास्त तो ट्रान्झिस्टर ऑफ असतो आणि ज्याचं कमी असतो त्याचं साधारण 0.03 0.07 वगैरे डिपेंडिंग अपॉन द ट्रान्झिस्टर त्याची व्हॅल्यू कमीत कमी येणार आहे. ऍक्च्युअली आयडियली 0 असतं पण प्रॅक्टिकली इट हॅज सम व्हॅल्यू, म्हणजे तो ट्रान्झिस्टर काय असेल ऑन असणार. ओके, मग आता आपण काय करतोय, तर साधारण 1.2 किंवा 1.3 ची बाहेरून एक पॉवर सप्लाय जोडतो. हा नाही, बाहेरून एक पॉवर सप्लाय जोडतो आणि त्याच्या बेसला काय करतो, इथं ग्राउंडला ग्राउंड देतो आणि पॉझिटिव्ह पल्स इथं अप्लाय करतो. पल्स म्हणजे पॉवर सप्लाय एक 2-3 सेकंदापुरता इथं ठेवून द्यायचा. ओके, 2-3 सेकंदापुरता इथं ठेवून दिला की काय होणार आहे, तुमचा Q1 ऑन होणार आहे आणि Q2 ऑफ होणार आहे. ते कसं कळतं, परत आपण मल्टीमीटर घ्यायचा, कलेक्टर टू इमिटर व्होल्टेज मोजायचं. याचं व्होल्टेज कमी भरणार आहे, जे मगाशी जास्त भरलं होतं आणि आता इथं काय होणार आहे, हे जे व्होल्टेज मगाशी कमी भरलं होतं ते आता फुल प्लस VCC दॅट इज 5 व्होल्ट किंवा 4.83 व्होल्ट वगैरे इथं भरणार आहे. ओके, म्हणजे जो ट्रान्झिस्टर ऑफ त्याचं कलेक्टर टू इमिटर व्होल्टेज जास्त असतं आणि जो ट्रान्झिस्टर ऑन त्याचं कलेक्टर टू इमिटर व्होल्टेज आयडियल 0 बट प्रॅक्टिकली इट हॅज अ सम व्हॅल्यू. ओके, तर हे प्रॅक्टिकल आहे, त्यासाठी समजून घ्यायचं व्यवस्थित. थेरीलाही आहे, परीक्षेत असा क्वेश्चन येऊ शकतो की डिस्कस द मेथड ऑफ triggering methods of the bistable multivibrator, or in another words say that the write a note on triggering of the bistable multivibrator. Okay, at that time you write the assembly write any one method. Okay, दोन्ही मेथड नाही लिहिल्या तरी चालतील, डिपेंडिंग अपॉन किती मार्क्सला तो क्वेश्चन विचारलाय त्याच्यावरती तुम्ही लिहायचं. दोन्ही मेथड नाही लिहिल्या चालेल, फक्त एक मेथड जी प्रॅक्टिकल आहे ती जरी लक्षात ठेवली तरी चालते. ओके, तर आपण इथं